नमस्कार मंडळी, मी आहे तुमची दर्शना फ्रॉम माय सिक्रेट रेसिपी। आज आपण एक महाराष्ट्रातली पारंपरिक भाजी बघणार आहोत, ती म्हणजे चिवाची भाजी किंवा घोळ भाजी। ही भाजी चविष्ट तर आहेच, पण त्याचबरोबर ही पौष्टिक देखील आहे। चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया। इथे मी आता गॅस पेटवून घेतलेला आहे आणि त्यावर मी एक छोटीशी कढई ठेवलेली आहे। आता ही गरम झाली की त्यामध्ये आपण ऑइल ॲड करणार आहोत। एक चमचाभर आपण यामध्ये ॲड करणार आहोत। खूप भारी वाटते मला मंडळी आज, कारण पहिल्यांदा मी हा कॅमेरा फेस करते आहे आणि तुमच्याशी देखील तसा संवाद करते आहे। करता करता रेसिपी करता करता तुमच्याशी देखील बोलते आहे। खूप छान वाटतंय मला आज। तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत चिवाची भाजी। चिवाची भाजी ही महाराष्ट्रातील एक पारंपरिक भाजी आहे, जी मुख्यतः चिवा किंवा मुळापासून बनवली जाते। चिवा हा एक प्रकारचा जंगली भाज्यांचा गट आहे, ज्याचा उपयोग विशेषतः पिकवलेल्या मुळांचा किंवा नंतर केला जातो। ही भाजी प्रचंड पौष्टिक आहे। कशी ते मी तुम्हाला सांगणारच आहे। ही भाजी पौष्टिक याकरता आहे कारण यामध्ये आयर्न, कॅल्शियम, विटॅमिन्स भरपूर मात्रा असते, ज्यामुळे हाडांची मजबूती आणि रक्तवाढीसाठी फायदेशीर ठरते। बघू शकता, अनियन जो आहे हा आपण गोल्डन ब्राऊन करून घेतलेला आहे। आता आपण यामध्ये घालणार आहोत हा बारीक चिरलेला टोमॅटो, आणि ह्या टोमॅटो सोबतच मी आता ह्यामध्ये ॲड करणार आहे एक चवीपुरता मीठ, हे मी चवीपुरता मीठ ॲड करते आहे। आणि टोमॅटो पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत आपल्याला ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे। तर चिवाची भाजी जी ही आहे ही हलकी आणि पचनासाठी चांगली असते। ती पचनसंस्था सुधारते आणि शरीरातील टॉक्सिक जे आहे ते बाहेर काढण्यास मदत करते। आता मी ह्यामध्ये ॲड केलेला आहे 1 टीस्पून काश्मीरी पावडर। थोडीशी आंबट असते ही भाजी चवीला, पण अगदी छान लागते, चविष्ट लागते। ह्या भाजीचे सेवन जे आहे हे साधारणपणे उन्हाळ्यामध्ये केले जाते किंवा हलक्या जेवणासाठी केले जाते, कारण ह्या भाजीला हलके पचवता येते आणि ताजेपणासाठी त्याचा उपयोग केला जातो। आता हे टोमॅटो जो आहे आणि मसाले घालून त्याला अगदी मी छान असं परतवून घेतलेलं आहे। आता मी ह्यामध्ये ॲड करणार आहे ही चिवाची भाजी किंवा घोळ भाजी, ह्याला घोळ देखील म्हणतात। आता मी ह्यामध्ये ही भाजी घालून झाल्यानंतर ह्याला छान परतवून घ्यायचं आहे। ही घोळी
म्हणजे भाजी बनवून रेडी आहे. आता बघूया ती कशी लागते ती. कमाल, खूप सुंदर, खूप चविष्ट. तुम्ही देखील करून. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि आजच्या ह्या भाजीची रेसिपी? आणि हा मंडळी, येत्या 24 तारखेला रविवारी मी एक वेबिनार घेणार आहे, ज्यामध्ये मी घरच्या साहित्यापासून तुम्ही एक हेल्दी सूप कसं बनवू शकता हे दाखवणार आहे. तर तुम्ही हे वेबिनार अटेंड करायला विसरू नका. खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमची सीट बुक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.